नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. गोकर्ण कुडले समुद्र किनाऱ्यार येयल्या प्रवाशाक बुडता बुडता जीवरक्षकान दिलो पुनर्जन्म. कारवार जिल्ह्याच्या गोकर्ण कुडले समुद्र किनाऱ्यार फिरू येयल्या प्रवासी उदकात मौजमौजी करताना समुद्राच्या पाळान समुद्रात अगड उदकात बुडता बुडता वाचयली घटना मंगळवारा सांजेर घडली. मिळेल माहितीप्रमाणे मूलतः बेंगळूरचे निवासी नागेश सुब्रमण्यम 30 वर्सां आणि गणेश कृष्णप्पा 32 वर्सां हेमी कोकण समुद्रात उतरन मौजमस्ती करताना अकस्मात मोठेपाळाच्या ओघात सापडन समुद्रात पावले. ही घटना घडताच थंय हजर आशिल्ले जीवरक्षक नागेंद्र कुर्ले आणि मंजुनाथ हरिकांत हेमी त्या पाळाची पर्व न करता उदकात उडी मारून बुडच्या दोघा प्रवाशाक चाणाक्षपणान सुरक्षीत तडीक हाडून जीवरक्षण केली घटना घडली. या वेळार प्रवासी मित्र शेखर हरिकांत हेमी मोलाचे सहकार्य केले. बेंगळूरच्यान या प्रवासाक सगळे 9 जणांचो ग्रुप येयलो. काही काळ तेतूंतले या घटनेन भयभीत जावन गेले, पण जीवरक्षकाल्या चाणाक्षपणान बुडच्या दोघी प्रवाशाक पुनर्जन्म मेळिल्ल्याचो आनंद तेमगेल्या चेहऱ्यार दिसतालो. शहरातल्या बस स्थानका मुखार बालाजी स्टोअर्स या दुकानातल्यान मोबाईल चोरी. कारवार शहरातल्या बस स्थानका मुखार आशिल्ल्या बालाजी स्टोअर्स या दुकानातल्यान मोबाईल चोरी केल्ली घटना घडली. या चोरीची घटना दुकानात आशिल्ल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद जाली आसा. विक्री दरम्यान ग्राहक असल्याचे निमित्तकान संधी मेळताच मोबाईल चोरी करून पळ काढलो. या घटनेचो व्हिडिओ सोशल मीडियाचेर व्हायरल जालो असून पोलिसांन जनतेकडे वळख पटल्यान सहकार्य करच्याक सांगला. कोणी बी या मोबाईल चोराक वळखेलान बालाजी स्टोअर्स किंवा लागींच्या पोलीस ठाण्यात माहिती दिवची अशी विनंती केला. कारवार शहरातल्या प्रसिद्ध राधाकृष्ण देवळाचे छप्पर काढून चोरी. कारवार शहरातल्या प्रसिद्ध राधाकृष्ण देवळाचे छप्पर काढून चोरी झाली घटना घडली. देवळाच्या भितर घुसून चोरान देवाच्या अलंकारासाठी वापरच्या चांदीची चोरी केल्याची माहिती मिळाला. सकाळपराक देवळाचे दार उघडच्या वेळार ही घटना उघडकीस आयली. देवळाची भितरली बाजू अस्ताव्यस्त अवस्थेत दिसून आल्यानंतर तात्काळ देऊळ समितीचे सदस्य आणि स्थानिक लोकांनी पोलिसांक खबर दिली. घटनास्थळाचेर कारवार शहर पोलीस स्थानकाचे अधिकारी हजर जाऊन तपासणी केली. चोरी जाल्ल्या वस्तूची खरी किंमत कितली हाचो अंदाज बांधचे काम सुरू आसा. देवळाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधाराचेर पोलिसांनी तपास सुरू केला.
ಚೆಕ್ ಮಾಡಿದಾರೆ ಚೆಕ್ ಮಾಡಿ ನೋಡ್ಕೊಂಡ भाजपचे प्रमुख कृष्णा बानावळी हिमी आराम नाशिल्ल्यान भाजपचे राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेली तेमगेल्या निवासस्थाना वचून विचारपूस. कारवार अंकोला तालुक्यातल्या बेलेकेरी गावात भाजपचे प्रमुख कृष्णा बानावळी हेमी काही दिवसापासून आराम नाशिल्ल्यान भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी तेमगेल्या निवासस्थाना वचून पळवणी करून तेमगेल्या तब्येती बद्दल विचारपूस केली. तेमगेल्या कुटुंबा कडेन उलोवन तेमकां बेगीन बरे जायात, आमी सगळे तुमचे बरोबर आसात अशें सांगून तेमकां धैर्य दिले. या वेळार कार्यदर्शी श्रीधर नाईक, चंद्रकांत नाईक, मंडळाचे माजी अध्यक्ष आणि प्रमुख रामा बानावळी, सुमिता बानावळी, नागराज नाईक, युवा नेता पर्वत नाईक तशेंच सविता बानावळी आणि इतर मान्यवर हजर आशिल्ले. पांढरी न्हंयत पोवच्याक गेल्ल्या व्यक्तीले बुडन मरण. कारवार मित्राबरोबर पोवच्याक गेल्ल्या एक व्यक्तीले पांढरी न्हंयत बुडन मरण जाल्ली घटना उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या जोडा तालुक्यात चांदवाडी लागीं घडली. मृत व्यक्ती दांडेली गणेश नगरचो इर्शाद अहमद वय 37 म्हण म्हायती मेळ्ळा. मित्राबरोबर उदकात गेले तेन्ना इर्शाद अहमद हेमकां उदकाच्या खोल भागात ओडून घेतले. मित्रान तेमकां वाचोवपाक प्रयत्न केले पण शक्य ना जाल्ल्यान इर्शाद अहमद हेमगेले बुडन मरण जाले. स्थानिक आणि अग्निशामक दलाच्या मदतीन मृतदेह भायर काढलो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.